विद्यार्थी मित्रांनो, हा आहे यश। हे यशचं घर। यशच्या घरी रमा आणि आणखी 5 मुले खेळण्यासाठी आलेली आहेत। आता मला सांगा बरं, यशच्या घरामध्ये एकूण किती मुले आले आहेत? बरोबर, यशच्या घरामध्ये एकूण मुले आलेली आहेत 7। आता यशचा सुरेश मामा हा गावाहून आलेला आहे। त्याने मुलांना ग्रीक राजासारखं मुकुट करायचं शिकवलं आहे। आता आपण ग्रीक राजाचा मुकुट कसा बनवतात ते बघूया। सर्वप्रथम कार्ड पेपरची पट्टी घेऊन तिच्यावर तिरक्या रेषांची नागमोडी काढली। नंतर त्या पट्टीला छानपैकी आपण रंगकाम करायचं आहे। रंगकाम केल्यानंतर आपण त्या पट्टीचे समान दोन भाग कैचीच्या साह्याने करायचे। समान दोन भाग केल्यानंतर स्टॅपलच्या साह्याने पिन मारून छानपैकी मुकुट तयार करायचा। आपल्याला एका कार्ड पेपरपासनं दोन राजमुकुट तयार होतात। तर आपल्या यशच्या घरामध्ये आता किती मुलं आहेत? 7। 7 मुलांसाठी आपल्याला किती कार्ड पेपर लागतील, च्या पट्ट्या लागतील बरं? बरोबर, आता आपल्याला 7 मुलांसाठी आपल्याला 4 पट्ट्या लागतील। 4 पट्ट्यांपासून 8 राजमुकुट तयार होतील आणि जो एक उरलेला असतो तो मुलांनी सुरेश मामाच्या डोक्यावर घातला। गोल चकतीपासून बोटांसाठी टोप्या तयार करूया। एका गोल चकतीपासून आपण 3 समान भाग केले। 3 समान भाग आपण कैचीच्या साह्याने वेगळे केले। आता आपण त्या वेगळ्या झालेल्या भागांना स्टॅपल पिन मारून त्याच्यापासून आपण एका गोल चकतीपासून 3 टोप्या तयार झाल्या। आता यशच्या घरामध्ये मुलं किती? एकूण 7। 7 मुलांच्या प्रत्येक एका हाताला 5 टोप्या, तर 7 × 5 = 35। 35 टोप्या लागतील आपल्याला। तर किती गोल चकत्या लागतील 35 टोप्यांसाठी? बरोबर, 12 × 3 = 36। 12 चकत्या आपल्याला गोल चकत्या लागतील।